आज खूप दिवसानंतर मला गाढ झोप लागली. धावले धावले. आमच्याकडे चक्कीची सर्व्हिसिंग चालू आहे. कपडे आणलेत माझ्यासाठी, ते तुम्हाला मी दाखवते पटकन. मोर ओरडते बघा, त्याचा आवाज येतोय. आता तुम्हाला येतोय की नाही माहीत नाही. आणि रातकिड्यांचा पण आवाज येतोय. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. सगळं माझं घरातलं काम की नाही करून झालं आहे, झाडू वगैरे सगळं करून झालेलं आहे. आणि आता फक्त पाणी भरायचं आहे. थोडासा नाही होणार, भरपूर असा आनंद तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरनं माहिती पडत असेल, दिसत असेल. आज खूप दिवसानंतर मला गाढ झोप लागली. आता गेले कित्येक दिवस ना माझी झोप उडाली होती. अजिबात माझ्या डोळ्यांना झोप नसायची, दिवसा पण नाही आणि रात्री पण नाही. पण आज किती दिवसानंतर मी झोपले होते आणि बरोबर 5:30ला मला अलार्म जेव्हा वाजला त्यावेळेस मला जाग आली. का ते तुम्हाला नंतर सांगते. एक मोठी आनंदाची बातमी तुम्हाला लवकरच दिसेल. तर फटाफट सगळं काम आहे ना मी आटपून घेते. म्हणजे पाणी भरायचे, जमलं तर थोडंसं झाडांना पाणी घालणार, माडांना वगैरे. आणि मग बाकीचं घरातलं नाश्ता आहे ते सगळं. अजून अशी भरपूर अशी लगबग घाई, तुम्ही समजा का ते. चला. हे कुठं चालला? चावू लागल्या शेरूला, कोणतरी येतंय ते. इकडे ये. हे कोण आहे? गुरं आहेत. होय शेरू बघा असा रस्त्यावरतीच बसलाय वाट बघत. त्याला ना चावू लागले, कारण तो मगापासून ना नुसता इकडे तिकडे एक्साइटमेंट असते ना, धावतोय सारखा. आता असं तो नेहमी करत नाही. आज पहिल्यांदाच त्याला मी अशी बघते की सारखा तो आत बाहेर करतोय. बसलाय बघा. आवाज घेतोय हा शेरू. रिक्षा आली वाटतं. शेरा बघा, धावले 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 धावले. हे तो कधीपासून वाट बघते माहितीये काय? कधीपासून तो इथे बसलेला आहे. अरे आता ओळखलं. मगापासून इथे बसलेला आहे रोडवरती माहितीये. कधी का चला बाळा चला या. बेटा चला चल इकडे चल या इकडे. ओळखलं नाही वाटतं. ते माझ्याकडे दे. हा चला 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 चला. हा चला चला चला. बाबा आलाय बाबा. दूध फुटेल मारी.
चल बा शेरू मार तर असंच करा काय खाल्ला नाही आज चला चला काठी तुटेल चला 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 हा हा चला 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 त्यांना काय आणलं का खाऊ आईस्क्रीम आहे हा हा आईस्क्रीम आहे चले घरात चल ये बा चला ए छी हे बा काय यार पॅन्ट फ्रीज करतात हे काय हे पाळ काय खेळतोय काय खाल्लं नाही दोघांनी पण तू झाला बघ काय करायचं बोल हा बघ बुध आला आता बोल तू तुझा बू मारू काय तुझ्या बुला बोल कोणाचा बुध आला इकडे हिला बुध आला बघू ते मारतो असं घाबरायचं काय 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 झालंय मी आता सकाळी आलो किती वाजता सकाळी आता 8 वाजता 8:30 वाजता 8:30 9 वाजता ते चप्पल सरकती वाकून ना काय मग मजा बिजा करतोय की नाही तू मग आता काम करताय कोणाचं ते हे करतात ना शेती करतात ना तिकडची लोकांची त्यांची कास सोडली चुकून तुटली का त्याला पण सोडली अरे इथे पण आता साफ करणार आहे इथे पण साफ करणार रस्ता बनवतायत ना रोड धरणाच्या इकडनं आपल्याला आपल्या घराच्या पाण्याच्या मध्येच आहे तुम्ही डुबणार तुम्ही अरे पाण्यात डुबणार ना सांगा चाला तरी ते देवपूजा बघा माझी करून झालेली आहे आणि आधीच्या क्लिपमध्ये तुम्ही मुलांना पाहिलं तर त्याला जर जेव्हा माहिती पडलं की काका आलेले आहेत मुंबईवरून तर सर्व मुलं अशी धावत त्यांना भेटायला आली होती आणि एक विशेष गोष्ट तुम्हाला बघा थोडंफार शेअर करते मी व्हिडिओमध्ये आपल्या घराजवळचा जो रस्ता आहे त्याचं काम ना आज चालू झालेलं आहे आणि JCB आणून जी काही झाडी वगैरे होती ना ती सगळी साफ करून झालेली आहे परत माती तिथे टाकून झालेली आहे माती बघा लेवल करतात ना ते पण सगळं काम आहे ना आज दिवसभर चालू होतं दिवसभर असा आवाज आहे ना चालू झाला होता 10च्या नंतर आणि कुणालच्या बाबांनी ह्या मुलांसाठी म्हणजे आज चायनीज मागवलं होतं बरेच दिवस त्यांचा खाऊ द्यायचा राहिला होता ना मग त्यांनी असं मागवलं आणि मग मुलांना इथेच बसवलं मग मी जेवायला आणि तिकडे पुढे JCBचं काम पण बघा चालू आहे प्रचंड आवाज होता आमचा बघा संध्याकाळचा चहा चालला आहे आणि आज किती दिवसांनी नाही म्हणणार महिन्यानी म्हणूया आमच्याकडे दुधाचा चहा बनला आहे नाहीतर आम्ही कोराच चहा बनवायची आज कुणालचे बाबा आलेत म्हणून दुधाचा चहा त्यांना दुधाचा चहाच आवडतो चला चहा पिऊया तर आज खूप दिवसानंतर मला वाटतं दिवसांनी नाही तर खूप महिन्यानंतर असा एकत्र बसून आम्ही संध्याकाळचा बघा चहा घेतला म्हणजे मगाच्या क्लिपमध्ये म्हणजे तुमच्याशी बोलता बोलता मी एक गोष्ट शेअर केली की खूप दिवसानंतर मला गाढ अशी झोप लागली जेव्हापासून मी इथे गावी आलेली आहे ना म्हणजे कुणालचे बाबा बघा नव्हते म्हणजे एक दिवस पण असा नाही आहे की मला शांत झोप लागलेली आहे अगदी रात्रभर मी जागरण करून काढलेले आहेत आणि फक्त ते येणार हा जो आनंद आहे ना ह्या आनंदाने ना मला अगदी गाढ झोप लागली होती आणि म्हणून ती गोष्ट मी ना तुमच्याशी शेअर केलेली आहे आता थोडंसं आपण रस्त्याचं काम बघूया रस्ता लेवल करून झाल्यानंतर त्याच्यावरती हा बघा हा रोलर असतो ना तो फिरवण्याचं काम आहे ना चालू होतं आणि 2 ते 3 वेळा हा रोलर रस्त्यावरती फिरवलेला आहे स्पीकर चिटकवून टाकू काका आले आमच्याकडे चक्कीची सर्व्हिसिंग चालू आहे इकडे पाठीमागे या चक्कीची सर्व्हिसिंग चालू आहे इकडे या जाम करायचं ना पिठाने पण किती पीठ निघाले बा आता अजून लय आहे मग आपल्याला बघू दे हा बटन आहे ना असा मागे जातो असा जागेवरच राहायला पाहिजे असं तो बिघडलाय काय बिघडला नाही मग तो लूज झालाय मला काय करायचं चिटकावून टाकलं ना स्प्रिंग त्याची खराब झाली अशी भेटला काय
बघ हा बघ हाच पीठ बघ किती, हा बघा किती पीठ. आता चिकट झालं आता कोपऱ्याने. तर इथे चक्की दुरुस्त करण्याचं काम सक्सेस झालं आहे. काय झालं होतं माहिती आहे का, मला की नाही पीठ दळायचं होतं म्हणून चक्की चालू केली, पण काही केलं चक्की चालूच होत नव्हती. आता म्हटलं झाली पंचायत, कारण पीठ होतं माझ्याकडे पण कमी होतं. म्हणून मग कुणालच्या बाबांनी चक्की खोलली, म्हणजे दोघांनी मिळून मग ते पटापट करायला घेतलं. भोप्या पण मग आला जोडीला आणि मग पूर्ण चक्की ती क्लीन करून घेतली. तुम्ही बघितलात किती पीठ निघालं होतं चक्कीच्या मोटरच्या इकडनं. भरपूर असं घाण वगैरे जाळे जळमाटे सुद्धा आतल्या साईडनं लागलेलं होतं जेव्हा ते मोटरचा भाग खोलला ना तेव्हा तिथे. आणि नंतरला पूर्णपणे सर्व्हिसिंग करून झाल्यानंतर, पूर्ण क्लीन करून झाल्यानंतर ती चक्की की नाही चालू झाली. नाहीतर मला अगदी प्रश्न पडला होता की आता मी पीठ म्हणजे दळायचं म्हटलं का इतक्या लांब जावं लागणार, म्हटलं कसं करू. पण झालं बघा, शेवटी झालं ते. आणि नंतरला पीठ दळायला टाकलं आणि इथे मी आलेले आहे किचनमध्ये. चहा पिऊन झाला होता संध्याकाळचा. आता म्हटलं सगळेजण दमलेले आहेत की नाही चक्की साफ करून, तर म्हटलं चला सरबत बनवूया. तर आपण बघा आंब्याचा रस जो मी स्टोअर करून ठेवला होता फ्रीजरमध्ये आणि तुमच्याशी पण बऱ्याच वेळा बघा म्हणजे शेअर केलेलं आहे. तर तेच मी ना काढून ठेवलं आणि इथे मी घेतलेलं आहे आंब्याचं ज्यूस बनवायला. आनंद होता या गोष्टीचा, म्हणजे ही गोष्ट मी तुमच्याशी शेअर करते ज्यूसची, कारण कुणालच्या बाबांसाठीच हे सगळं मी स्टोअर करून ठेवलं होतं. तर आज मी त्यांना बनवून देते ह्या गोष्टीचा आनंद, म्हणून म्हटलं चला तुम्हाला पण म्हटलं शेअर करते. तर इथे ज्यूस बनवून झाला माझा आणि मी त्यांना बोलवलं किचनमध्ये की तुम्ही टेस्ट करून बघा तुम्हाला आवडते की नाही ते. तर ते आले होते आणि म्हणजे काका पण बघा बसले होते, त्याच्यामुळे थोडंसं जास्तच बनवलं होतं मी. तर ते आले किचनमध्ये, त्यांनी ज्यूस आहे ना तो टेस्ट करून बघितला आणि त्यांना भरपूर असं आवडलं. खूप असं कौतुक केलं माझं की खरंच खूप छान झालेलं आहे ज्यूस. तर संध्याकाळच्या वेळेस बाहेर बसून सर्वजण सरबताचा आनंद घेत होते आणि तितक्यात हा टँकर बघाला पाण्याचा. आणि बघा कशा पद्धतीने रोडवरती पाणी मारलं, म्हणजे फवारणी केली जात आहे. म्हणजे असं केल्याने ती माती आहे ना ती जाम होऊन जाते. मग काय करू, त्यांचा मेसेज आलाय कालच मेसेज त्यांनी पाठवलाय. तो गेला पण त्याने चावलेलं का पळतात ना लगेच. आंघोळ करू, पाणी कमी झालंय, पाणी ओतून ठेव. तर चिमण्या रोज येतात हे खायला. टप आहे ना, टप फुटला तर टप ठेवा तो मोठा वाला ना. बघा आले दमून. पाणी पियाला हा नाही तो पिये. सगळ्यांना गुड मॉर्निंग बोला. सुबह हो गई मामू, गुड मॉर्निंग. तर काय बोलू, सकाळ झाली. हा बघा वाघ्या शेरू. हे सकाळी ह्या दोघांची रिॲक्शन सांग. सकाळी आपण जेव्हा उठलो तेव्हा वाघ्याला काय वाटलं, तो उठवायला आला मला. नाही तो विसरला आधी की, म्हणजे त्याला असं लक्षात नाही की बाबा आलेला आहे म्हणून, तो विसरून गेला. आणि मग तो असं खूप लाडात आलेला सकाळी. त्याला पिल्लं चांगली आहेत ती. तुमचं ऐकतात का, मी सांगितलं पाठी येतात. बोल गॅरंटी लावते सर. हां ते तर आहे, आमचं नाही का, आम्हाला पुढे हे करून जातात दोघं पण. कालपासून आहेत लाईनीवर आहेत दोघं पण. जाऊ पाणी पिजा, थंड होती. तर कालचा व्हिडिओ मी अर्धवट ठेवला. संध्याकाळी मी जरा उशीर पण झाला आणि म्हटलं जाऊ दे थोडा वेळ कुणालच्या बाबांसोबत, म्हणून मग मी जास्त कसं शूटिंग केलं नाही. आता दुसरा दिवस आहे, सकाळची वेळ आहे. तर थोडंसं सामान कुणालच्या बाबाने आणलं आहे. सामान म्हणजे घरचं ते सोडून द्या, पण कपडे आणलेत माझ्यासाठी, ते तुम्हाला मी दाखवते पटकन. आणि दुसरं काय काय आहे बाकी हां तुम्हाला मी दाखवते आणि मग ह्या व्हिडिओची एंडिंग करते मग. तर ह्या बघा, ह्या 3 कुर्त्या, हा रंग बघा आहे. आणि चॉईसमध्ये कोणी केलेली आहे, वैशाली. म्हणजे जावबा आहे ना, तिला सांगितलं होतं घ्यायला, तर तिने सगळं चॉईस करून त्यांच्याकडे दिलेलं आहे असं. कारण कुणाच्या बाबाने वेळ नव्हता ना, म्हणून. मग हा बघा हा एक कलर. अशा 3 आहे ना कुर्त्या घेतलेल्या आहेत त्यांनी. एक म्हणजे साईडला करते. हे मला ना रेग्युलर घालण्यासाठी कपडे सगळे, म्हणजे घरात आता गरमी खूप होते ना, त्याच्यामुळे त्यांना मी म्हणाले होते की, आणि जो माझे कपडे सगळे मातीमध्ये खूप खराब झाले, तुम्हाला सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये. आणि हे पलाझो आणले 2 बघा, हे असे एक ब्ल्यू आणि हा ब्लॅक कलर असे ना. हे 2 पायजामे हे आणलेले आहेत. हा एक रंग, म्हणजे सगळे कपडे तुम्हाला मी दाखवते.
आता ही जी वस्तू मी तुम्हाला दाखवते ना ते मी दाखवणार नव्हती, पण कुणाला जेव्हा म्हणाले नाही जे काय आणलं ते सगळं दाखव असं. म्हणजे ह्या बघा ह्या टी शर्ट आहेत 2. आता तुम्हाला प्रश्न पडेल की मी टी शर्ट म्हणजे कधी तुम्ही कॅमेरासमोर बघितलं नाही, पण घालायची मी पूर्वी. आता इथे आल्यानंतर मी बंद केलं होतं, म्हणजे नाईटला वगैरे असं. हा एक कलर आहे, म्हणजे पायजमा आणि हे टी शर्ट. आता गरमी खूप आहे त्याच्यामुळे हे थोडंसं कम्फर्टेबल वाटतं. गाऊनमध्ये भरपूर अशी गरम होते, त्याच्यामुळे हे आणलेलं आहे. तर असं सगळं 3, 4, 5, 7, 8, 9 ते 10 कपड्यांची शॉपिंग त्यांनी केलेली आहे. तर चला मग आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो मी आता इथेच थांबवते. कसा वाटला तुम्हाला जरूर सांगा. जेव्हा बनवून तुम्ही सर्वजण खुश झालात हे मला अगदी 100% गॅरंटी आहे. व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना.